से परिपूर्ण सत्य। सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री आशिष विलासराव खांडगे, अध्यक्ष तळेगाव शहर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी। नमस्कार, आवाज न्यूज मध्ये आपले स्वागत। मी रेशमा फडतरे। कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने शुक्रवारी रात्री 8 ते सोमवारी सकाळी 7 वाजेपर्यंत संचारबंदीचे आदेश घालून दिले होते व या संचारबंदीच्या नियमांचे पालन जे कोणी करणार नाहीत त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले होते। या अन्वये मावळ तालुक्यामध्ये वडगाव, कामशेत, तळेगाव या अत्यंत गजबज असणाऱ्या शहरामध्ये व अन्य खेडेगावांमध्येही या वीकेंड लॉकडाऊनचे पालन नागरिकांनी काटेकोरपणे केले होते। आवाज न्यूजच्या माध्यमातून आम्ही जेव्हा सर्वे केला तेव्हा या सर्वेमध्ये पाहायला मिळालं की ठिकठिकाणी पोलिसांनी जी संचारबंदी लागू केली होती व जे काही सरकारी नियम घालून देण्यात आले होते त्या नियमांचे पालन मावळ तालुक्यातील नागरिकांनी तंतोतंतपणे केले होते। तरी हे वीकेंड लॉकडाऊन संपल्यानंतर सोमवारी सकाळपासून आपण पाहतोय की रस्त्यावरती नागरिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळतीय। उद्या येणाऱ्या पाडव्याचा सण व त्या सणाच्या निमित्ताने भाजी, फळं, दूध, फुलं ह्या सर्व खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी आपल्याला रस्त्यावर पाहायला मिळतीय। एकीकडे कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव, मावळ तालुक्यामध्ये दिवसेंदिवस वाढती रुग्णसंख्या व या रुग्णांना रेमडेसिवीर किंवा वैद्यकीय सुविधांचा अभाव असं असतानाही मावळ तालुक्यातील नागरिकांनी सरकारने घालून दिलेले नियम धाब्यावर बसवलेलं पाहायला मिळतंय। कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी नागरिकांनी स्वतःची काळजी घेणं इथं महत्त्वाचं आहे। सरकारने घालून दिलेल्या नियमांचे पालन करा, गर्दीत जाणं टाळा, बाहेर जाताना मास्क व सॅनिटायझरचा वापर करा, घरी रहा, सुरक्षित रहा। कॅमेरामॅन केदारसह रेशमा फडतरे, आवाज न्यूज।